शब्दाविना जे कळतं ते खरं प्रेम असतं. मागितल्याशिवाय जे मिळतं ते खरं प्रेम असतं. धाग्याविना जे जुळतं ते खरं प्रेम असतं. स्पर्शा वाचून जे फुलतं ते खरं प्रेम असतं. आणि जे फक्त एकाच्याच नाही तर दोघांच्याही मनात असतं ते खरं प्रेम असतं. शब्दाविना जे कळतं ते खरं प्रेम असतं. मागितल्याशिवाय जे मिळतं ते खरं प्रेम असतं. धाग्याविना जे जुळतं ते खरं प्रेम असतं. स्पर्शा वाचून जे फुलतं ते खरं प्रेम असतं. आणि जे फक्त एकाच्याच नाही तर दोघांच्याही मनात असतं ते खरं प्रेम असतं. शब्दाविना जे कळतं ते खरं प्रेम असतं. मागितल्याशिवाय जे मिळतं ते खरं प्रेम असतं. धाग्याविना जे जुळतं ते खरं प्रेम असतं. स्पर्शा वाचून जे फुलतं ते खरं प्रेम असतं. आणि जे फक्त एकाच्याच नाही तर दोघांच्याही मनात असतं ते खरं प्रेम असतं. शब्दाविना जे कळतं ते खरं प्रेम असतं.